बी रेडी? लेट्स स्टार्ट. भारतात बालविवाह हा फार पूर्वीपासून पारंपरिक, सांस्कृतिक आणि धार्मिक पद्धतींमध्ये मूळ असल्यामुळे हा हुंडा पद्धती आणि बालविवाह यासारख्या इतर समस्यांशीही जोडला जातो. बालविवाह कायद्यानुसार बालक म्हणजे वयाची 21 वर्षे पूर्ण न केलेला मुलगा आणि वयाची 18 वर्षे पूर्ण न केलेली मुलगी यांचा बालविवाह प्रतिबंधक कायद्याच्या परिणामकारक अंमलबजावणीसाठी पूर्ण राज्यासाठी किंवा विभागनिहाय व्यक्तींची बालविवाह प्रतिबंध अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात येते. तसेच शासन विभागातील समाजसेवक संस्था, ग्रामपंचायती, सहकारी कार्यालये, गैरसरकारी संस्था यांना बालविवाह प्रतिबंध अधिकाऱ्यास मदत करावी. या कायद्याचे पालन न करणाऱ्या व्यक्तींविरुद्ध पुरावे गोळा करून योग्य ती कार्यवाही करणे, बालविवाहाचे दुष्परिणाम सांगून त्यामुळे समाजात होणाऱ्या घातक परिणामांबद्दल जाणीव आणि जनजागृती निर्माण करणे, या कायद्यातील नियमांचे कठोर पालन करण्यासाठी बालविवाह प्रतिबंधक अधिकाऱ्यास पोलीस निरीक्षकांना असलेले अधिकार प्रदान करता येतात. बालविवाह जबरदस्तीने झाल्यास जर बालवधू वा बालवर यापैकी कोणालाही त्यांचा विवाह मान्य नसेल तर तो विवाह रद्द करण्यासाठी संबंधित वर वा वधू जिल्हा दिवाणी न्यायालयात अर्ज करू शकतात. 19व्या शतकात समाजसुधारणेच्या चळवळी सुरू झाल्या. त्यात बालविवाहाचा प्रश्न संपूर्ण भारतात आदिवासी बहुल गावात, तांडावस्तीत अतिशय मोठ्या प्रमाणात सामाजिक स्तरावर गाजला होता. राजाराम मोहन रॉय, ईश्वरचंद्र विद्यासागर, केशवचंद्र सेन या बंगाली व महाराष्ट्रातील महात्मा ज्योतिराव फुले, गोपाळकृष्ण आगरकर, धोंडो केशव कर्वे या मराठी समाजसुधारकांनी बालविवाहाच्या विरुद्ध मोहीमच उघडली. स्त्री शिक्षणाचा पुरस्कार केला. बेहरामजी मलबारी, लाला गिरीधारीलाल, रायबहादूर बक्षी, सोहनलाल हरिसिंग गौर, हरविलास सारडा यांनी कायदा करून सुधारणा करावी या मताचा पुरस्कार केला. कायदेमंडळात बालविवाह बंदीची विधेयके देखील आणली. दरवर्षी भारतात लाखो तरुणी विवाह बंधनात अडकतात. धक्कादायक बाब म्हणजे यातील अनेकींचे कमी वयात लग्न होते. एका आकडेवारीनुसार भारतात 20 कोटीहून अधिक महिलांचा बालविवाह झाला आहे. संयुक्त राष्ट्राच्या ताज्या अहवालातून ही आकडेवारी समोर आली आहे. एवढ्या प्रगतीनंतरही लिंग समानतेत जग मागे पडल्याची खंत संयुक्त राष्ट्रांनी व्यक्त केली आहे. महिलांवरील अत्याचाराची अनेक प्रकरणे समोर आली आहेत. अनेक महिलांना अजूनही लैंगिक आणि प्रजनन आरोग्याच्या अभावासारख्या समस्यांना तोंड द्यावे लागते. सध्याच्या भ्रमणध्वनी माध्यमातून व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम यासारख्या संदेशवहनाच्या माध्यमातून लहान वयातील मुले-मुली एकमेकांना प्रेम प्रकरणात गुंतवून शिक्षणाकडे दुर्लक्ष करून घरातून पळून जाण्याच्या व लहान वयात लग्न करण्याच्या घटना मोठ्या प्रमाणावर घडत आहेत. या चिंतेतून पालक लहान वयात मुलींची लग्न उरकून या समस्येपासून सुटका करत आहेत. गरिबी हे भारतातील बालविवाहाचे एक महत्त्वाचे कारण आहे. गरीब आर्थिक पृष्ठभूमीचे पालक घरावरील आर्थिक भार कमी करण्यासाठी आणि लवकर लग्न केल्याने त्यांचे भविष्य सुरक्षित होईल या विश्वासाने त्यांच्या तरुण मुलींचे लग्न लावून देतात. हुंडा घेण्याची इच्छा हे भारतातील बालविवाहाचे आणखी एक कारण आहे. हुंड्याची मागणी कमी असताना पालक आपल्या तरुण मुलींचे लग्न लावून देतात. मुली जसजशा मोठ्या होतात तसतशी हुंड्याची मागणी वाढत जाते. कुटुंबांमध्ये शिक्षणाचा अभाव आणि जागरूकता हे बालविवाहाचे महत्त्वाचे कारण आहे. सुशिक्षित लोकांना बालविवाहाच्या हानीबद्दल अधिक माहिती नसते.
पारंपरिक आणि सांस्कृतिक समजुती आणि प्रथा भारतात बालविवाहाला प्रोत्साहन देत आहेत. भारतात बालविवाह प्रतिबंधक करणारे कायदे असूनही प्रत्यक्षात अंमलबजावणी कमजोर आहे. बालविवाह करणाऱ्यांना कठोर शिक्षेचा अभाव आहे. हे सराव सुरू ठेवण्यास प्रोत्साहित करते. बालविवाहामुळे होणाऱ्या आरोग्यविषयक फायद्यांबाबत काही गैरसमज आहेत. काही लोकांचा असा विश्वास आहे की लवकर लग्नामुळे मुलींचा शारीरिक आणि मानसिक विकास होतो, पण वास्तव यांच्या उलट आहे. आरोग्याच्या सर्वच रोगविकारांचा आयुष्यभर सामना करावा लागतो. सामाजिक आर्थिक स्तरावर संबोधित करण्यासाठी बहुआयामी दृष्टिकोन आवश्यक आहे, ज्यामध्ये शिक्षणाचा उत्तम प्रवेश, मुलींचे सक्षमीकरण, धोरणात्मक सुधारणा, सामाजिक चळवळी आणि कायद्याची कठोर अंमलबजावणी याचा समावेश आहे. ही सामाजिक कुप्रथा संपविण्यासाठी समाजाच्या पातळीवरही दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे. ही घातक प्रथा पूर्णपणे बंद करण्यासाठी आम्हाला बालविवाह करणाऱ्यांना कठोर शिक्षा, विद्यमान कायद्यांबद्दल चांगली जागरूकता, दारिद्र्य आणि लैंगिक असमानता यासारख्या मूळ कारणांना लक्ष्य करणाऱ्या उपक्रमाची भारतातील ही सामाजिक दुष्प्रवृत्ती प्रभावीपणे रोखण्यासाठी आवश्यक आहे. स्टॉप.